नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीचा बांगडा फ्राय करूया। त्यासाठी आपण इथे स्वच्छ केलेले बांगडे घेतलेले आहे। ह्याला आपण कट करून घेतलेले आहे। हे बघा, दोन्ही साइडने आपण असे कट ठेवायचे ह्याला। आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। पाव चमचा हळद घेऊया। 2 चमचे मसाला घेऊया। आगळ घेऊया आपण। तुमच्याकडे चिंच असेल तर तुम्ही चिंच पण वापरू शकता। मी इथे 2 चमचे आगळ घेते। थोडासा लिंबू पिळूया आपण। लावून घेऊया मसाल्याला। या प्रकारे आपण सर्व बाजूने मसाला छान लावून घेऊया। हे बघा, असं आतमध्येही लावायचं आहे। हे जे आपण कट केले ह्याच्यामध्ये चांगला मसाला भरून घ्यायचा दोन्ही बाजूनी। आपण याला 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। 10 मिनिटं झालेली आहे। मसालाही छान मुरलेला आहे। आपण एका साईडला 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊया। दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। 2 चमचे रवा घेऊया। चवीनुसार मीठ घेऊया। मिक्स करून घेऊया याला। असं हाताने छान मिक्स करूया। आपण हे बांगड्याला लावून घेऊया। दोन्ही साइडने लावायचं आपल्याला। थोडंसं प्रेस करूया। हे बघा, याप्रमाणे असं प्रेस करायचं। हे बघा, छान आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावलेलं आहे। आपण याला आता फ्राय करून घेऊया। आपण इकडे एक तवा घेतलेला आहे। तवा आपला छान गरम झालेला आहे। आपण तेल घेऊया। एक मोठा चमचा तेल घेऊया। तेल आपण छान गरम करून घेऊया। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। आपण गॅस थोडा स्लो करूया। बांगडा सोडूया। आपण मीडियम गॅसवरती 5 मिनिटं एका साईडला फ्राय करून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि आपला बांगडा एका साईडला चांगला फ्राय झालेला आहे। आपण दुसरी बाजू फ्राय करून घेऊया। आपण दुसरी साईडही 5 मिनिटं फ्राय करून घेऊया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि दुसरी बाजूही आपली छान फ्राय झालेली आहे। आपण आता गॅस बंद करूया। आपला मालवणी पद्धतीचा बांगडा फ्राय झालेला आहे। ही रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।